नमस्कार, द मम्माज किचन रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। तुम्ही पण अशी मऊ तोंडात विरघळणारी ओल्या नारळाची वडी बनवण्याचा प्रयत्न करता, पण ती कधी कडक तर कधी सेटच होत नाही। तर आजची ही रेसिपी तुमच्यासाठी। चला तर मग सुरुवात करूया। सर्वात आधी मी इथे ओल्या नारळाचे काप करून घेतले, त्याला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया। साधारण आपला इथे 3 कप नारळाचा कीस तयार झाला आहे। सर्वात आधी कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करूया। तुपामध्ये नारळाचा कीस टाका आणि हलक्या हाताने परतवून घ्या। आपल्याला किसामधला थोडा ओलावा कमी करायचा आहे। जास्त भाजू नका, नाहीतर वडी कडक होईल। इथे आपण साखर ॲड करूया। नारळाच्या किसाच्या अर्ध्या प्रमाणात आपल्याला साखर ॲड करायची आहे, म्हणजे 1.5 कप आपण साखर ॲड करूया। तुम्हाला जर थोडं आणखी गोड पाहिजे असेल तर तुम्ही 2 कप साखर ॲड केली तरीही चालेल। साखर विरघळून घेऊया। 3 ते 4 मिनिट परतवत राहा, यामुळे साखर छान मिक्स होऊन जाईल। अर्धा कप दूध किंवा मलाई ॲड करा आणि त्यात वेलची पूड आणि बारीक केलेले ड्रायफ्रूट्स घालून सगळं छान एकजीव करून घेऊया। आपण ॲड केलेलं दूध मिश्रणामध्ये ॲब्सॉर्ब करेपर्यंत परतवत राहा। मिश्रण किती छान होतंय बघा। मिश्रण तयार झालंय का ते चेक करूया। थोडंसं मिश्रण बाजूला काढा आणि थंड होऊ द्या। तोपर्यंत प्लेटला बटर पेपर किंवा सिल्वर पेपर लावून घेऊया। आता आपलं मिश्रण पण थंड झालंय, हाताने गोळा बनतोय का बघा। जर होय तर आपलं मिश्रण एकदम परफेक्ट आहे। हा स्टेप स्किप करू नका, नाहीतर वडी सेट होणार नाही। तयार असलेलं मिश्रण प्लेटमध्ये स्प्रेड करून घेऊया। वरनं पुन्हा ड्रायफ्रूट्स घालून हलक्या हाताने प्रेस करा, जेणेकरून ड्रायफ्रूट्स वडीवरती सेट होतील, ते निघणार नाही। आता आपल्या आवडीच्या शेपमध्ये वड्या कट करून घेऊया। 10 ते 15 मिनिटांसाठी वड्या फ्रीजमध्ये ठेवा, ज्याने वड्या लवकर सेट होतील। वा, बघा किती मऊ आणि रसाळ वड्या तयार झाल्या आहेत। तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तुम्ही ही वडी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा। पुन्हा भेटूया अशाच टेस्टी रेसिपीसोबत। तोपर्यंत हॅप्पी कुकिंग। थँक यू।